मी विद्याश्री, कुक विथ विद्याश्री चॅनल मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत तांदळाचा ढोकळा। चला सुरू करूया तांदळाचा ढोकळा बनवण्यासाठी। 4 कप तांदूळ घेऊया। तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने। नंतर त्याच्यात पाणी टाकून 4-5 तास किंवा रात्रभर भिजत घालायचे। तांदूळ मी रात्रभर भिजत घातले होते, ते आता 2-4 वेळा परत धुवून काढले आणि आता या गाळणीने आता गाळून घ्यायची। गाळणीने म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जाईल। 5-10 मिनिटं असेच ठेवायचे। त्यातलं सगळं पाणी निघून जाऊ दे। हे आता मिक्सरच्या छोट्या जार मध्ये बारीक होतं चांगलं। सो पार्टली मी आता घेणार आहे। जेवढे प्रमाणामध्ये तांदूळ घेतले होते तेवढ्या प्रमाणातच दही टाकायचं याच्यामध्ये। आता मी अर्ध दही घेऊन वाटून घेते। ही एक बॅच झाली आणि अशाच पूर्ण ते वाटून घ्यायचं। राहिलेलं 5 टेबलस्पून सुजी टाकायची आणि ढवळायचं। 15 मिनिटं हे झाकून ठेवायचं। 15 मिनिटं झाली आहे। आता हे उघडूया। 1 चमचा मीठ टाकूया ह्याच्यात, मिक्स करूया त्याला। तेलाची फोडणी करूया आता। राई टाकूया, 1 चमचा जिरं टाकूया, थोड्या मिरच्या, कढीपत्ता, आलं टाकायचं, थोडं हिंग टाकायचं, या बॅटर मध्ये टाकायचं, मिक्स करायचं। बॅटर तयार होईपर्यंत पाणी उकळत ठेवलं। दुधाचं भांडे आहे, त्याच्या 2 थाळ्या आहेत, त्या ग्रीस करून घ्यायच्या तेलाने। इनो ह्यामध्ये टाकायचं। इनो टाकल्या टाकल्या लगेचच ह्या प्लेट्स मध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं। हे हाय फ्लेमवर 15 मिनिटं वाफवून घ्यायचं। ढोकळा होईपर्यंत चला चटणी बनवूया। खोबरं टाकायचं, 2 मिरच्या टाकायच्या, आलं टाकायचं आणि लसूण 4 टाकायच्या। जर तुम्हाला लसूण जर आवडत नसेल तर स्किप करू शकता। कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर तुम्हाला नको तर स्किप करू शकता। आणि थोडे शेंगदाणे टाकायचे, अर्धा चमचा चवीपुरतं मीठ टाकायचं, पाणी टाकायचं थोडंसं आणि वाटून घ्यायचं मिक्सर मध्ये। चटणी तयार झाली आहे। आता बाउल मध्ये काढूया। या चटणीसाठी फोडणी तयार करूया। 1 चमचा राई टाकूया, 1 चमचा जिरं, हिंग टाकूया, कढीपत्ता, झाली चटणी तयार झाली।
तांदळाचा ढोकळा तयार झालाय. आता आपण ह्याला स्क्वेअर शेप मध्येच कापूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शंकरपाळी त्या शेप मध्ये पण कापू शकता. चला करूया. खमंग असा वास येतोय ढोकळ्यातून. बघा कसा स्पॉन्जी तयार झालाय. तर आता प्लेटिंग करूया. आता यावर कोथिंबीर टाकूया. तांदळाच्या ढोकळ्याबरोबर चटणी तयार आहे. चला याचा आता आस्वाद घेऊया.